विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता 12वी इंग्रजी विषयाच्या अभ्यासक्रमातील पहिला पाठ आज आपण पाहणार आहोत. 1.1 ॲन ॲस्ट्रॉलॉजर्स डे बाय R.K. नारायण. ॲन ॲस्ट्रॉलॉजर्स डे ही R.K. नारायण यांनी लिहिलेली एक लघुकथा आहे. R.K. नारायण हे एक भारतीय लेखक असून त्याने इंग्रजी भाषेमध्ये अनेक कादंबऱ्या व लघुकथा लिहिलेल्या आहेत. त्यांची द गाईड ही कादंबरी खूपच प्रसिद्ध आहे. या कादंबरीसाठी त्यांना 1961 साली साहित्य अकादमी पुरस्कार प्राप्त झाला. हिंदी सिनेमा गाईड हा याच कादंबरीवर आधारित आहे. त्यांच्या अनेक कादंबऱ्या व त्यांच्या लघुकथा भारतीय जीवनाचे समर्पक शब्दामध्ये वर्णन करतात. ॲन ॲस्ट्रॉलॉजर्स डे ही एका ज्योतिषाच्या जीवनाविषयी लिहिलेली एक रहस्यकथा आहे. ही एक लघुकथा आहे. या कथेविषयी संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. या व्हिडिओमध्ये नवीन शब्द व त्यांचे अर्थ, संपूर्ण पाठाचे मराठीमध्ये स्पष्टीकरण व कथेचा सारांश अगदी थोडक्यात पाहणार आहोत. चला तर मग आपण सुरुवात करूया या पहिल्या पाठाला. न्यू वर्ड्स फ्रॉम द स्टोरी. तुमच्या वहीमध्ये खालील नवीन शब्द लिहा. ॲस्ट्रॉलॉजर, अ पर्सन हू इज ॲन एक्सपर्ट इन ॲस्ट्रॉलॉजी. An astrologer predicts future events. Astrologer म्हणजे ज्योतिषी. Cowrie shells, shells of sea snails म्हणजे कवड्या. Obscure, difficult to understand म्हणजे समजण्यास कठीण. Palmara, a kind of palm tree, एक प्रकारचे झाड. Resplendent मीन्स ब्राईट, इम्प्रेसिव्ह म्हणजे तेजस्वी. एनहान्स्ड, इन्क्रीज्ड म्हणजे वाढलेला. ओसिफेरसनेस मीन्स बीइंग लाऊड अँड नॉयझी म्हणजे गोंगाट करणारा. एन्चांटमेंट, मॅजिकल इफेक्ट और मॅजिकल चार्म म्हणजे जादुई परिणाम. बिविल्डरिंग, कन्फ्युजिंग और बॅफलिंग म्हणजे गोंधळात टाकणारे. स्ट्रूड, गुड ॲट जजिंग पीपल, क्लेव्हर म्हणजे धूर्त किंवा हुशार. इम्पेच्युअस मीन्स इम्पल्सिव्ह और रॅश, ज्याला म्हणतो मराठीमध्ये आपण कडक. एन्डियर्ड, लाईक्ड म्हणजे आवडलेला. पॅराफर्नलिया means a large number of small articles used in a particular activity म्हणजे एखाद्या कामातील इतर बारीक सारीक गोष्टी. टिल्ट means to move म्हणजे हलवणे. पिक्विट means annoyed or angry म्हणजे नाराज किंवा रागावलेला. ब्लफ, to try to make people believe that something is true when it is not म्हणजे बनवाबनवी करणे. चिरूट मीन्स अ देसी सिगार म्हणजे चिलीम किंवा देशी बिडी. ग्लिम्स मीन्स अ क्विक व्ह्यू ऑफ समथिंग म्हणजे चटकन दृष्टीस पडणे. झुटका मीन्स हॉर्स ड्रिव्हन कार्ट म्हणजे घोडागाडी. डिस्गॉज मीन्स इल सरेंडर अंडर प्रेशर म्हणजे पराभव मान्य करणे. इनकॅन्टेशन्स मीन्स मॅजिकल वर्ड्स म्हणजे जादुई शब्द. हॅगलिंग मीन्स बार्गेनिंग म्हणजे घासाघीस करणे. ओव्हरवेल्म, टू ओव्हरपॉवर इमोशनली म्हणजे भावनिक होणे. ग्रॅटिफाईड मीन्स प्लीज्ड और सॅटिस्फाईड म्हणजे आनंदी किंवा समाधानी. प्योल, अ स्ट्रिंग क्वाट म्हणजे खाट किंवा बाज. चला तर मग आपण पाठाला सुरुवात करूया. तुमचे पुस्तक उघडा आणि पुस्तकात पहा. An astrologer's day. Punctually at midday, he opened his bag
and spread out his professional equipment, which consisted of a dozen cowrie shells, a square piece of cloth with obscure mystic charts on it, a notebook, and a bundle of palmara writing. ती एक दुपारची वेळ होती आणि ज्योतिषाने आपली बॅग उघडली. बॅगेमधून आपलं जे काही साहित्य आहे, व्यावसायिक साहित्य, ते साहित्य तो बाहेर काढतो. इथे पहा, लेखक आपणाला सांगत आहे या साहित्यामध्ये अ डझन कावरी शेल्स. कावरी शेल्स म्हणजे कवड्या, एक डझनभर कवड्या, एक कपडा आणि त्यावरती काहीतरी असे न समजणारे असे चार्ट्स आहेत, एक वही पण आहे आणि एक इथं म्हटलं पहा अ बंडल ऑफ पाल्मरा रायटिंग, ताडपत्राचं एक बंडल आहे. अशा प्रकारे आपलं सर्व साहित्य ज्योतिषाने बाहेर काढलेलं आहे. हिज फोरहेड वॉज रिस्प्लेंडंट विथ सेक्रेड ॲश अँड वर्मिलन and his eyes sparkled with a sharp, abnormal gleam, which was really an outcome of a continual searching look for customers, but which his simple clients took to be a prophetic light and felt comforted. इथे लेखक ज्योतिषाचे वर्णन करत आहे. त्याचे जे कपाळ आहे ते अतिशय चमकदार आहे, ते रंगवलेले आहे. त्याच्या कपाळावरती पवित्र राख आणि शेंदूर लावलेला आहे आणि त्याचे डोळेसुद्धा चमकत आहेत आणि सामान्य लोकांना असं वाटतं की या डोळ्यामध्ये काहीतरी दैवी शक्ती असली पाहिजे आणि हा माणूस कोणीतरी ज्ञानी असला पाहिजे. द पॉवर ऑफ हिज आईज वॉज कन्सिडरेबली एनहान्स्ड बाय देअर पोझिशन प्लेस्ड ॲज देवर बिटवीन द पेंटेड फोरहेड अँड द डार्क विस्कर्स which streamed down his cheeks. Even a half-wit's eyes would sparkle in such a setting. इथे आणखी लेखक ज्योतिषाचे वर्णन करत आहे. लेखक सांगतो की हा जो ज्योतिषी आहे त्याच्या डोक्यावरती एक फेटा बांधलेला आहे आणि तो रंगीत फेटा, त्याची लांब दाढी आणि चमकणारे डोळे, हे सर्व काही लोकांना आकर्षित करणार आहे. To crown the effect, he owned a saffron-colored turban around his head. His color scheme never failed. People were attracted to him as bees are attracted to cosmos or dahlia stalks. इथं आणखी लेखक सांगतो की डोक्याला गुंडाळलेल्या फेट्यामुळं आणि त्या फेट्याच्या भडक रंगामुळं लोक त्याच्याकडं अशा प्रकारे आकर्षित व्हायचे की जशा मधमाशा कॉस्मॉस किंवा डलिया या वनस्पतीकडे आकर्षित होतात. ही सॅट अंडर द बाउज ऑफ अ स्प्रेडिंग टॅमरिन ट्री विच फ्लँक्ड अ पाथ रनिंग थ्रू द टाउन हॉल पार्क. इट वॉज अ रिमार्केबल प्लेस इन मेनी वेज. अ सर्जिंग क्राऊड वॉज ऑलवेज मुव्हिंग अप अँड डाऊन दिस नॅरो रोड फ्रॉम मॉर्निंग टिल नाईट. आणि हा जो ज्योतिषी आहे तो एका चिंचेच्या झाडाच्या फांदीखाली बसलेला आहे. हा रस्ता टाउन हॉल पार्ककडे जाणारा आहे आणि हे जे ठिकाण आहे हे ठिकाण खूपच वैशिष्ट्यपूर्ण आहे. इथे लोकांची गर्दी, लोकांची ये जा नेहमी सुरू असते, सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत. अ व्हरायटी ऑफ ट्रेड्स अँड ऑक्युपेशन्स वॉज रिप्रेझेंटेड ऑल अलॉंग इट्स वे. मेडिसिन सेलर्स, सेलर्स ऑफ स्टोलन हार्डवेअर अँड जंक, magicians, and above all, an auctioneer of cheap cloth who created enough din all day to attract the whole town. आणि हे जे ठिकाण आहे की ज्या ठिकाणी ज्योतिषी आपल्या व्यवसायासाठी बसलेला आहे, या ठिकाणी अनेक विक्रेते, अनेक दुकानदार आहेत, जसे की औषध विक्रेते, चोरलेल्या वस्तू विकणारे लोक, भंगारवाले, जादू करणारे किंवा कपड्यांचा लिलाव करणारे लोक, अशा प्रकारे अनेक लोक त्या ठिकाणी आहेत. नेक्स्ट टू हिम इन vociferousness came a vendor of fried groundnut who gave his ware a fancy name each day, calling it Bombay ice cream one day, and on the next Delhi almond, and on the third Raja's delicacy,
and so on and so forth. And people flocked to him. A considerable portion of this crowd tallied before the astrologer too. आणि या संपूर्ण विक्रेत्याच्या बाजूलाच एक शेंगदाणे विक्रेता आहे, जो की भाजलेले शेंगदाणे विकत आहे. आणि दररोज तो लोकांना आकर्षित करण्यासाठी शेंगदाण्यांना नवीन नवीन नावे देतो, जसे की बॉम्बे आईस्क्रीम, डेली आल्मंड, राजाज डेलिकसी. अशा प्रकारे काहीतरी शाही नावं देऊन तो लोकांना शेंगदाणे घेण्यासाठी आकर्षित करतो. आणि हे लोक शेंगदाणे विक्रेत्याच्या बाजूलाच जो बसलेला ज्योतिषी याच्याकडे पण येतात आणि आपले भविष्य पाहतात. द ॲस्ट्रॉलॉजर transacted his business by the light of a flare which crackled and smoked up above the groundnut heap nearby. Half the enchantment of the place was due to the fact that it did not have the benefit of municipal lighting. इथे लेखक आपल्याला सांगतो की हा जो काही ज्योतिषी तो आपला बराचसा व्यवसाय हा असा रस्त्यावरच चालवत आहे आणि त्याच्याकडे स्वतःची जी काही लाईटिंग व्यवस्था ती पण नाही. आणि जो काही शेंगदाणे विक्रेता त्याच्या दिव्याच्या प्रकाशावरती हा पण व्यवसाय चालू आहे. आणि हे जे काही थोडासा प्रकाश, थोडासा अंधार, ही जी काही अवस्था आहे तीसुद्धा ज्योतिषासाठी अगदी योग्यच आहे. आणि त्या ठिकाणी कोणतीही म्युनिसिपल लाईटिंगची सोय नाहीच. द प्लेस वॉज लिट अप बाय द शॉप लाईट्स. One or two had hissing gas lights. Some had naked flares stuck on poles. Some were lit up by old cycle lamps, and one or two, like the astrologer, managed without lights of their own. आणि त्या ठिकाणी म्युनिसिपल लाईटिंगची व्यवस्था नसल्यामुळं बरेचसे दुकानदार हे स्वतःची जे असेल प्रकाश व्यवस्था हे स्वतःच पाहतात. काही लोकांकडे गॅस लाईट आहे, काही लोकांनी दिवे लावलेले आहेत पोलवरती, आणि काही लोकांकडे सायकल लॅम्प्स आहेत. आणि काही असे पण विक्रेते आहेत ज्योतिषासारखे की जे दुसऱ्यांच्या प्रकाशावरतीच आपला उद्योग चालवतात. इट वॉज अ बिविल्डरिंग क्रिस क्रॉस ऑफ लाईट रेज अँड मूव्हिंग शॅडोज. दिस सुटेड द ॲस्ट्रॉलॉजर व्हेरी वेल फॉर द सिम्पल रिझन दॅट ही हॅड नॉट इन द लिस्ट इंटेंडेड टू बी ॲन ॲस्ट्रॉलॉजर व्हेन ही बिगॅन लाईफ. अँड ही न्यू no more of what was going to happen to others than he knew what was going to happen to himself next minute. He was as much a stranger to the stars as were his innocent customers. आणि या ठिकाणी लेखक आपल्याला सांगतो की हे जे काही कन्फ्युजिंग लाईट आणि मूव्हिंग शॅडोज, हलणाऱ्या सावल्या वगैरे, या गोष्टी ॲस्ट्रॉलॉजरसाठी योग्यच होत्या. आणि हा जो काही आहे ज्योतिषी हा अगदी अपघाताने या व्यवसायामध्ये आला होता. आणि ज्या प्रकारे जे काही लोक आहेत, जे काही भोळे फाबडे लोक आहेत, त्यांना जसं ग्रह ताऱ्याचं काहीही ज्ञान नव्हतं, तशीच अवस्था ज्योतिषीसुद्धा होती की त्यालासुद्धा ग्रह तारे भविष्य गोष्टी काहीही कळत नव्हत्या. इथं लेखक आपल्याला सांगतो ही वॉज ॲज मच अ स्ट्रेंजर टू द स्टार्स ॲज वेअर हिज इनोसंट कस्टमर्स. त्याचे कस्टमर्स आणि ज्योतिषी दोघांचं ज्ञान ग्रहताऱ्याविषयी सारखंच होतं. एट ही सेड थिंग्स विच प्लीज्ड अँड ऑस्टॉनिश्ड एव्हरीवन. दॅट वॉज मोर अ मॅटर ऑफ स्टडी, प्रॅक्टिस अँड स्ट्रूड गेसवर्क. ऑल द सेम इट वॉज ॲज मच अन ऑनेस्ट मॅन्स लेबर ॲज एनी अदर, अँड इट डिझर्व द वेजेस ही कॅरीड होम ॲट द एंड ऑफ अ डे. इथे लेखक आपल्याला सांगतो की जरी ज्योतिषाला कोणतंही ज्ञान नसेल ज्योतिषशास्त्राचं, तरी तो प्रत्येकाला खुश ठेवायचा आणि प्रत्येकाला आश्चर्यचकित करायचा भविष्य सांगून. आणि हे जी काही भविष्य सांगण्याची प्रक्रिया असेल, इट इज अ मॅटर ऑफ स्टडी. त्याचा अभ्यास असेल, त्याचा सराव असेल आणि त्याची जी काही तर्कबुद्धी असेल, या आधारे तो लोकांना भविष्य सांगायचा आणि लोकांना खुश ठेवायचा आणि 2 पैसे कमवून तो घरी जायचा. He had left his village without any previous thought or plan. If he had continued there, he would have carried on the work of his forefathers, namely tilling the land, living
marrying, and ripening in his cornfield, an ancestral home. But that was not to be. He had to leave home without telling anyone, and he could not rest till he left it behind a couple of 100 miles. To a villager, it is a great deal, as if an ocean flowed between. इथं लेखक ज्योतिषाचं जे काही भूतकाळ याविषयी थोडक्यात माहिती सांगतो की ज्याला म्हणतो आपण फ्लॅशबॅक टेक्निक. द ऑथर गिव्ज रेफरन्स ऑफ पास्ट थिंग्स. हा जो ज्योतिषी आहे तो अपघातानेच किंवा योगायोगाने शहरामध्ये स्थायिक झालेला आहे. आणि हा जर शहरामध्ये आला नसता तर तो एका खेड्यामध्ये जीवन जगला असता. जमिनीची मशागत करणे, राहणे, लग्न करणे आणि शेतामध्ये कष्ट करून म्हातारं होणे आणि मरून जाणे, अशा प्रकारे तो आयुष्य जगला असता. परंतु तसं काही झालंच नाही. त्याला त्याची इच्छा नसताना त्याचं गाव, त्याचं घर सोडावं लागलं आणि शहरामध्ये इथे येऊन राहावं लागलं. He had a working analysis of mankind's troubles, marriage, money, and the tangle of human ties. Long practice had sharpened his perception. Within 5 minutes, he understood what was wrong. He charged 5 Ps per question, never opened his mouth till the other had spoken for at least 10 minutes, which provided him enough stuff for a dozen answers and advices. इथं लेखक आपणाला सांगतो की हा जो ज्योतिषी आहे तो कशा प्रकारे हुशार होता. त्याला समजलं होतं की लोकांचे जे प्रश्न आहेत त्या प्रश्नांचे मूळ कारण हे असेल लग्न, पैसा किंवा मानवी संबंध. इथं म्हटलं पहा टँगल्स ऑफ ह्युमन टाईज, ह्युमन रिलेशन्स, यातून बरेचसे प्रश्न तयार होतात. आणि जर आपण याविषयी काही भविष्य केलं तर ते लोकांना खरं वाटेल. आणि बऱ्याच दिवसापासून, वर्षापासून सराव असल्यामुळं तो लोकांना ओळखत असे. लोकांच्या मनात काय चाललेलं आहे या गोष्टी तो ओळखू शकत होता. आणि जवळपास पहिले 5-10 मिनिट तो फक्त लोकांचं बोलणं ऐकायचा, त्यांची तक्रार ऐकायचा, त्यांची समस्या ऐकायचा आणि नंतरच भविष्य सांगण्यासाठी आपलं तोंड उघडायचा. म्हणजे त्याला आपोआपच कळायचं की या लोकांची समस्या काय आहे ते. When he told the person before him, gazing at his palm, in many ways, you are not getting the fullest result for your efforts. 9 out of 10 were disposed to agree with him. आणि भविष्य सांगणं ही कला ज्योतिषाला चांगल्या प्रकारे जमली होती. जेव्हा एखादा माणूस पुढे यायचा तेव्हा तळहात पाहत तो सांगायचा की तुम्ही मेहनत खूप करता पण तुमच्या मेहनतीचं काही चीज होत नाही. यू आर नॉट गेटिंग फुल्लेस्ट रिझल्ट ऑफ युअर एफर्ट्स असं म्हटलं पाहिजे. याचाच अर्थ की एकूण 10पैकी 9 लोकांना असं वाटतं की मी खूप मेहनत करतो, मी खूप चांगला माणूस आहे, परंतु त्याचा मोबदला मला मिळत नाही आणि लोक खुश व्हायचे. ऑर ही क्वेश्चन्ड, इज देअर एनी वुमन इन युअर फॅमिली, मे बी इवन अ डिस्टंट रिलेटिव्ह हू इज नॉट वेल डिस्पोज टुवर्ड्स यू. किंवा तो लोकांना विचारायचा की तुमच्या कुटुंबामध्ये किंवा दूरच्या नात्यामध्ये अशी एखादी स्त्री आहे का की जी तुमच्याविषयी वाईट चिंतन करते. जर असा प्रश्न असेल तर बहुसंख्य लोकांना वाटतं की हो असंच आहे. ही गेव an analysis of character. Most of your troubles are due to your nature. How can you be otherwise with Saturn, where he is? You have an impetuous nature and a rough exterior. This endeared him to their hearts immediately, for even the mildest of us loves to think that he has a forbidding exterior. किंवा तो लोकांना विचारायचा की तुमचे जे काही अडचणी आहेत, तुमचे जे काही समस्या आहेत, याला कारण तुमचा स्वभावच आहे. तुमचा स्वभाव खूप चांगला आहे आणि हा जो काही शनीचा प्रकोप आहे तो तुमच्यावरती नाही व्हायला पाहिजे. आणि तुमच्या या चांगल्या स्वभावामुळं आणि तुमच्या थोड्याशा रागीट स्वभावामुळं, तुमच्या कडक स्वभावामुळं तुम्हाला बऱ्याच वेळा त्रास होतो. अशा प्रकारच्या बोलण्यामुळं लोक खुश व्हायचे आणि ज्योतिषाला काहीतरी पैसे वगैरे ते देत असत. The nuts vendor blew out his flare
and rose to go home. This was a signal for the astrologer to bundle up too, since it left him in darkness except for a little shaft of green light which strayed in from somewhere and touched the ground before him. हा जो शेंगदाणा विक्रेता आहे बाजूचा, त्याने आपला दिवा बंद केला आणि ज्योतिषी समजला की आता आपण सुद्धा आपलं साहित्य आवरलं पाहिजे. दुरून कुठून तरी एक रंगीत दिवा सुरू होता आणि त्याचा हिरवा प्रकाश समोरच्या मैदानावरती पडलेला होता. He picked up his cowrie shells and paraphernalia and was putting them back into his bag when the green shaft of light was blotted out. He looked up and saw a man standing before him. तेव्हा ज्योतिषाने आपल्याजवळ असलेल्या कवड्या आणि इतर वस्तू, त्याला इथं म्हटलेलं आहे बा पॅराफर्नलिया, या सगळ्या वस्तू गोळा करून तो आपल्या बॅगमध्ये ठेवणार होताच. इतक्यात त्याने समोर एक माणूस पाहिला. ही सेन्स्ड अ पॉसिबल क्लायंट अँड सेड, यू लुक सो केअरवॉर्न. इट विल डू यू गुड टू सिट डाऊन फॉर अ वाईल अँड चॅट विथ मी. द अदर ग्रम्बल सम रिप्लाय व्हेगली. आणि ज्योतिषी त्या माणसाला म्हणाला की तुम्ही खूपच काळजीत दिसता, थोडंसं माझ्यापाशी बसा आणि मला थोडंसं बोला, तुम्हाला बरं वाटेल. तो माणूस काहीतरी अस्पष्टपणे बोलला. द ॲस्ट्रॉलॉजर प्रेस्ड हिज इन्व्हिटेशन, वेअर अपॉन द ऑदर थ्रस्ट हिज palm अंडर हिज नोज, सेईंग, यू कॉल युअरसेल्फ ॲन ॲस्ट्रॉलॉजर. द ॲस्ट्रॉलॉजर फेल्ट चॅलेंज्ड अँड सेड, tilting the other's palm towards the green shaft of light, yours is a nature. Oh, stop that, the other said, tell me something otherwise. ज्योतिषाने पुन्हा विनंती केली, या आणि मला तुमचा हात दाखवा. त्यानंतर तो जो अनोळखी व्यक्ती होता तो बहुतेक रागामध्ये आलेला असावा. त्याने आपला हात अगदी ज्योतिषाच्या नाकासमोरच धरला आणि म्हणाला, यू कॉल युअरसेल्फ ॲन ॲस्ट्रॉलॉजर. तुम्ही स्वतःला ज्योतिषी समजता. हे ऐकून ज्योतिषाला वाटलं की हे आपणाला आव्हानच आहे. तो त्या अनोळखी व्यक्तीचा हात पाहून म्हणाला, तुमचा स्वभाव. तो माणूस म्हणाला, ओ स्टॉप दॅट, थांबा, हे मला सांगू नका, मला काहीतरी योग्य माहिती सांगा. आवर फ्रेंड फेल्ट पिक्विट. आय चार्ज ओनली 3 Ps per question, and what you get ought to be good enough for your money. At this, the other withdrew his arm, took out an anna, and flung it out to him, saying, I have some questions to ask. If I prove you are bluffing, you must return that anna to me with interest. या असं म्हटल्याच्या नंतर लेखक आपणाला सांगतो, आवर फ्रेंड फेल्ट पिक्विट. आवर फ्रेंड म्हणजे ज्योतिषी, फेल्ट पिक्विट, पिक्विट अनॉइड, इरिटेटेड. ज्योतिषी थोडासा नाराज झाला आणि तो म्हणाला की मी एका प्रश्नासाठी फक्त 3 पैसे घेतो आणि ते तुमच्या सल्ल्यासाठी, तुमच्या भविष्यासाठी चांगलंच आहे. असं म्हटल्यानंतर त्या माणसाने आपला हात पाठीमागे घेतला आणि 4 आणे ज्योतिषाला दिले आणि तो म्हणाला, मला काही प्रश्न विचारायचे आहेत. जर तुम्ही योग्य उत्तरं दिलीत तर ठीक, नाहीतर हे 4 आणे मला व्याजासहित तुम्हाला परत करावेच लागतील. इफ यू फाइंड माय आन्सर सॅटिस्फॅक्टरी विल यू गिव्ह मी 5 रुपीज? नो. ज्योतिषानं पुन्हा विचारलं, जर मी योग्य उत्तरं दिले तर तुम्ही मला 5 रुपये द्याल का? तो अनोळखी व्यक्ती म्हणाला, नो. और विल यू गिव्ह मी 8 आनाज? ज्योतिषी पुन्हा विचारतो, तुम्ही मला 8 आणे द्याल का? ऑल राईट, प्रोव्हायडेड यू गिव्ह मी ट्वाईस ॲज मच इफ यू आर रॉंग, सेड द स्ट्रेंजर. द पॅक्ट वॉज ॲक्सेप्टेड आफ्टर अ लिटल आर्ग्युमेंट. आणि शेवटी थोडासा वादविवाद झाल्यानंतर, थोडीशी घासाघीस करून
हा करार दोघांनीही मान्य केला. द ॲस्ट्रॉलॉजर सेंट अप अ प्रेयर टू हेवन ॲज द ऑदर lit a cheroot. The astrologer caught a glimpse of his face by the matchlight. आणि हा करार दोघांनी मान्य केल्यानंतर ज्योतिषाने ईश्वराकडे प्रार्थना केली आणि त्या अनोळखी व्यक्तीने चिरूट पेटवली. चिरूट इट इज अ टाईप ऑफ देसी सिगार, ज्याला म्हणतो आपण चिलीम. आणि ॲस्ट्रॉलॉजरने तत्काळ त्या अनोळखी व्यक्तीकडे पाहिलं आणि काडीपेटीच्या प्रकाशामध्ये थोडासा चेहरा ज्योतिषाला पाहता आला. देअर वॉज अ पॉज ॲज कार्स हुटेड ऑन द रोड. जुटका ड्रायव्हर्स सोअर ॲट देअर हॉर्सेस अँड द बॅबल ऑफ द क्राऊड एजिटेटेड द सेमी डार्कनेस ऑफ द पार्क. द ऑदर सॅट डाऊन सकिंग हिज चिरूट पफिंग आऊट सॅट देअर रुथलेसली. नंतर लेखक आपणाला सांगतो की त्या ठिकाणी देअर वॉज सेमी डार्कनेस, थोडासा अंधुक प्रकाश किंवा बराचसा अंधार असेल आणि रस्त्यावरून वाहनांची वर्दळ, घोडागाड्या किंवा काही वाहनं, कार्स वगैरे जात होती. आणि त्याच वेळेस हा जो अनोळखी व्यक्ती आहे तो अगदी ज्योतिषाच्या समोरच बसलेला होता आणि तो चिलीम ओढत होता. द ॲस्ट्रॉलॉजर फेल्ट व्हेरी अनकम्फर्टेबल. Here, take your Anna back. I am not used to such challenges. It is late for me today. He made preparations to bundle up. The other held his wrist and said, You can't get out of it now. You dragged me in while I was passing. आणि हा जो काही अनोळखी व्यक्ती अगदी समोरच बसलेला आहे आणि त्यानं ज्योतिषाला आव्हान दिलेलं आहे, भविष्य सांग. तेव्हा ज्योतिषाला खूपच अनकम्फर्टेबल वाटलं, थोडंसं अस्वस्थ वाटलं आणि तो म्हणतो की हा तुझा आणा वापस घे आणि मी अशा प्रकारे कोणतेही चॅलेंज स्वीकारत नाही आणि मला आता जाऊ दे. तेव्हा तो अनोळखी व्यक्ती म्हणतो, आता ते शक्य नाही, तुला आता इथून जाता येणार नाही. मी जात असताना तूच मला इन्व्हाइट केलंस, तूच मला इथं बोलावून घेतलंस, तेव्हा तू इथून जाऊ शकत नाहीस. The astrologer shivered in his grip, and his voice shook and became faint. Leave me today. I will speak to you tomorrow. The other thrust his palm in his face and said, Challenge is challenge. Go on. The astrologer proceeded with his throat drying up. There is a woman. Stop, said the other. तेव्हा ज्योतिषी थोडासा घाबरला, त्याचा आवाजसुद्धा लहान झाला आणि तो म्हणाला, लिव्ह मी टुडे, मला जाऊ द्या, उद्या आपण बोलूया. तेव्हा तो माणूस म्हणतो, चॅलेंज इज चॅलेंज, गो ऑन. आव्हान म्हणजे आव्हान, तुला आता भविष्य सांगितलंच पाहिजे. ज्योतिषाचा घसा कोरडा पडत होता. तो त्या अनोळखी व्यक्तीचा हात पाहून म्हणतो की एक स्त्री आहे. तेव्हा तो रागाने म्हणतो, स्टॉप, सेड द ऑदर, मला असं काही सांगू नको. आय डोंट वॉन्ट ऑल दॅट. शॅल आय सक्सीड इन माय प्रेझेंट सर्च ऑर नॉट? आन्सर धिस अँड गो, अदरवाईज आय विल नॉट लेट यू गो टिल यू डिस्गॉज ऑल युअर कॉईन्स. तेव्हा तो अनोळखी व्यक्ती सांगतो, आय डोंट वॉन्ट ऑल दॅट, मला बाकी काही माहिती नाही, मला काही सांगू नको, मला फक्त एकच सांग. काय सांग? शॅल आय सक्सीड इन माय प्रेझेंट सर्च ऑर नॉट? मी ज्याचा शोध घेत आहे त्यात मला यश येईल की नाही याचं उत्तर दे आणि जा. आणि जर तुला हे उत्तर द्यायचं नसेल तर तुझ्याजवळ जे काही पैसे आहेत, जे काही अमाऊंट आहे, जे काही कॉईन्स आहेत ते सगळे मला देऊन जा, म्हणजे तुझी हार तू मान्य कर. द ॲस्ट्रॉलॉजर मटर्ड अ फ्यू इनकॅन्टेशन्स अँड रिप्लाइड, ऑल राईट, I will speak, but will you give me a rupee if what I say is convincing? Otherwise, I will not open my mouth and you may do what you like. After a good deal of haggling, the other agreed. The astrologer said, You were left for dead. Am I right? Now here, the author tells us, इथं लेखक आपणाला सांगतो, ॲस्ट्रॉलॉजरने म्हणजे ज्योतिषाने
काहीतरी मंत्र पुटपुटले. इथं पाच शब्द इनकॅन्टेशन्स, मॅजिकल वर्ड्स. आणि काहीतरी मंत्र म्हटल्याच्या नंतर तो म्हणतो की मला मान्य आहे, मी बोलतो, पण तू मला 1 रुपया देशील का? आणि जर तू देणार नसेल तर मी माझे तोंड उघडणार नाही आणि तुला काय करायचे ते तू करू शकतो. आणि थोडीशी घासाघीस केल्याच्या नंतर तो अनोळखी व्यक्ती म्हणतो, ठीक आहे, तुला 1 रुपया देतो, पण भविष्य सांग. तेव्हा ज्योतिषी सांगतो की यू वेअर लेफ्ट फॉर डेड, की तुला मरण्यासाठी सोडून दिलेलं होतं. आणि मी बरोबर आहे का? टेल मी मोर. तेव्हा तो अनोळखी व्यक्ती म्हणतो, बरोबर, मला आणखी माहिती सांगा. अ नाईफ हॅज पास थ्रू यू वन्स, सेड द अदर. गुड फेलो, ही बेअर्ड हिज चेस्ट टू शो द स्कार. व्हॉट एल्स? ज्योतिषी पुन्हा सांगतो की तुमच्यावरती एक वेळेस चाकू हल्ला झाला होता, चाकू खूप तुमच्या जवळून गेला होता. तेव्हा तो अनोळखी व्यक्ती म्हणतो की तुम्ही बरोबर आहात, यू आर अ गुड फेलो, यू आर अ गुड पर्सन. आणि तो आपल्या छातीवरचा घाव ज्योतिषाला दाखवतो आणि म्हणतो, आणखी काही सांगा. अँड देन यू वेअर पुश्ड इन टू अ वेल नियर बाय इन द फील्ड. यू वेअर लेफ्ट फॉर डेड. आय शुड हॅव बीन डेड if some passerby had not chanced to peep into the well, exclaimed the other, overwhelmed by enthusiasm. तेव्हा हा जो आहे ज्योतिषी तो सांगतो की तुम्हाला एका विहिरीमध्ये ढकलून दिलं गेलं होतं. तेव्हा तो अनोळखी व्यक्ती सांगतो, तुमचं म्हणणं अगदी बरोबर आहे, आणि जर वाटसरूंनी मला पाहिलं नसतं, विहिरीमध्ये डोकावलं नसतं, तर कदाचित मी आज जिवंत राहिलो नसतो. When shall I get at him? He asked, clenching his fist. In the next world, answered the astrologer. तो पुन्हा विचारतो की ज्यानं माझ्यावरती हल्ला केला तो माणूस मला केव्हा भेटेल, कुठे भेटेल? तो आपल्या मुठी आवळत रागाने म्हणाला. ज्योतिषी शांतपणे उत्तर देतो, इन द नेक्स्ट वर्ल्ड. तुला तो माणूस दुसऱ्या जगात भेटेल. ही डाईड 4 months ago in a far off town. You will never see any more of him. The other groaned on hearing it. The astrologer proceeded, Guru Nayak, you know my name? The other said, taken aback. ज्योतिषी सांगतो की तुला मारणारा माणूस, तुझ्यावरती हल्ला करणारा माणूस हा 4 महिन्यापूर्वी एका दूरच्या शहरामध्ये मरण पावलेला आहे, आणि तो तुला कधीच मिळणार नाही, दिसणार नाही, आणि तू त्याला काही करू शकणार नाहीस, कारण तो आता जिवंतच नाही. ज्योतिषी पुन्हा सांगतो, गुरु नायक. हे शब्द ऐकल्याबरोबर अनोळखी व्यक्ती प्रचंड आश्चर्यचकित होतो आणि म्हणतो, यू नो माय नेम. तुम्हाला माझं नाव पण कळालं, माहिती आहे? ॲज आय नो ऑल अदर थिंग्स, गुरु नायक, लिसन केअरफुली टू व्हॉट आय हॅव टू से. युअर व्हिलेज इज 2 days जर्नी ड्यू नॉर्थ ऑफ दिस टाऊन. टेक द नेक्स्ट ट्रेन अँड बी गॉन. ज्योतिषी पुन्हा सांगतो, मला सगळ्याच गोष्टी माहीत आहेत, गुरु नायक. मी जे काही सांगतो ते काळजीपूर्वक ऐका. तुमचं खेडेगाव हे इथून 2 दिवसाच्या अंतरावरती आहे. तुम्ही पुढची रेल्वे पकडा आणि तुमच्या गावी परत जा. आय सी वन्स अगेन ग्रेट डेंजर टू युअर लाईफ इफ यू गो फ्रॉम होम. He took out a pinch of sacred ash and held it to him. Rub it on your forehead and go home. Never travel southward again and you will live to be 100. ज्योतिषी पुन्हा सांगतो की मला आणखी तुमच्यासमोर एक भलं मोठं संकट दिसत आहे. तुम्ही फक्त घर सोडू नका. तो थोडीशी पवित्र राख त्याच्याकडे देतो आणि सांगतो, रब इट ऑन युअर फोरहेड. तुमच्या कपाळावरती ही राख लावा आणि घरी जा, आणि दक्षिणेकडे कधीच प्रवास करू नका, आणि तुम्ही 100 वर्षाचं आयुष्य जगाल जर तुम्ही तुमच्याच गावात राहिलात तर. वाय शुड आय लिव्ह होम अगेन? द अदर सेड रिफ्लेक्टिव्हली. आय वॉज ओनली गोईंग अवे नाव अँड देन टू लुक फॉर हिम अँड टू चोक आउट हिज लाईफ इफ आय मीट हिम. ही shook his head regretfully. He has escaped my hands. I hope
At least he died as he deserved. Yes, said the astrologer. He was crushed under a lorry. The other looked gratified to hear it. अनोळखी व्यक्ती सांगतो, मी घर कशासाठी सोडू? मी अधूनमधून माझं घर सोडून गावोगाव फिरत असते की फक्त या माणसाला पकडण्यासाठी की ज्यानं माझ्यावरती हल्ला केला होता. तो माझ्या हातातून निसटला आणि त्याला योग्य शिक्षा भेटली. तो जग सोडून गेला. ज्योतिषी म्हणतो, बरोबर आहे. आणि तो पुन्हा सांगतो की त्याचा एका ट्रकखाली चिरडून मृत्यू झालेला आहे. तेव्हा हे सर्व ऐकून अनोळखी व्यक्ती समाधानी होतो, आनंदी होतो. द प्लेस वॉज डेझर्टेड बाय द टाईम द ॲस्ट्रॉलॉजर पिक्ड अप हिज आर्टिकल्स अँड पुट देम इन टू हिज बॅग. द ग्रीन शाफ्ट वॉज ऑल्सो गॉन, लिव्हिंग द प्लेस इन डार्कनेस अँड सायलेन्स. द स्ट्रेंजर हॅड गॉन ऑफ इन टू द नाईट आफ्टर गिव्हिंग द ॲस्ट्रॉलॉजर अ हँडफुल ऑफ कॉईन्स. दोघांमधलं हे संपूर्ण संभाषण होईपर्यंत ते ठिकाण जवळपास ओस पडलं होतं. इतर विक्रेते, दुकानदार ते ठिकाण सोडून आपापल्या घरी गेलेले होते. हा जो ग्रीन लाईट, हिरवा प्रकाश होता, तो पण बंद झाला होता. आणि हा जो आहे अनोळखी व्यक्ती, त्याने अंधारामध्ये तो निघून गेला. थोडेसे पैसे किंवा एक मुठभर कॉईन्स, मुठभर नाणे ज्योतिषाला देऊन तो व्यक्ती निघून गेला. इट वॉज नियरली मिड नाईट when the astrologer reached home. His wife was waiting for him at the door and demanded an explanation. He flung the coins at her and said, count them. One man gave all that. जवळपास इट वॉज टाईम ऑफ मिड नाईट, मध्यरात्र झाली होती जेव्हा ज्योतिष त्याच्या घरी पोहोचला. त्याची बायको काळजीने वाट पाहत होती. तिने कारण विचारलं आणि स्पष्टीकरणसुद्धा मागितलं. तेव्हा ज्योतिषाने तिच्याकडे हे कॉईन्स दिले, ही रक्कम दिली आणि सांगितलं की मोजून घे. एकाच माणसानं हे सगळे नाणे दिलेले आहेत. 12.5 आनाज, शी सेड काउंटिंग. शी वॉज ओव्हरजॉईड. आय कॅन बाय सम जागरी अँड कोकोनट टुमारो. द चाइल्ड हॅज बीन आस्किंग फॉर स्वीट्स फॉर सो मेनी डेज. आय विल प्रिपेअर सम नाईस स्टफ फॉर हर. तेव्हा त्याची बायको नाणे मोजल्यानंतर म्हणाली, हे 12.5 आणे आहेत. शी सेड काउंटिंग. शी वॉज ओव्हरचाइल्ड. तिला खूप आनंद झाला होता हे सर्व पैसे पाहून, ही रक्कम पाहून. आणि ती म्हणते की उद्या मी थोडासा गूळ आणि काही नारळ खरेदी करणार आहे, खोबर खरेदी करणार आहे आणि त्यापासून एखादा गोड पदार्थ आपल्या मुलीसाठी मी करणार आहे. द स्वाईन हॅज चीटेड मी. He promised me a rupee, said the astrologer. She looked up at him. You look worried. What is wrong? Nothing. लगेच ज्योतिषी रागाने म्हणतो, The swine has cheated me. Swine means pig. तो म्हणतो की ह्या डुकराने मला फसवले. त्यानं 1 रुपया देण्याचं वचन दिलं होतं, परंतु he has given just 12.5 आनाज. तेव्हा त्याची बायको म्हणते, व्हॉट इज रॉंग? पुन्हा तो सांगतो, नथिंग, काही नाही. आफ्टर डिनर, सिटिंग ऑन द पेओल, ही टोल्ड हर, डू यू नो अ ग्रेट लोड इज गॉन फ्रॉम मी टुडे. आय थॉट आय हॅड द ब्लड ऑफ अ मॅन ऑन माय हँड्स ऑल दीज इयर्स. दॅट वॉज द रिझन वाय आय रॅन अवे फ्रॉम होम, सेटल्ड हिअर अँड मॅरीड यू. ही इज अलाइव्ह. जेवण झाल्याच्या नंतर खाटेवरती बसल्या बसल्या ज्योतिषी त्याच्या बायकोला सांगतो की माझ्या डोक्यावरचा एक खूप लोड, खूप ओझं कमी झालेलं आहे. ते ओझं खूप हलकं झालेलं आहे. मला असं वाटायचं की मी एका माणसाचा खून केलेला आहे, परंतु तो खून मी केलेला नाही. आणि त्या एकाच कारणामुळं मी माझं गाव सोडलं, घर सोडलं, या शहरामध्ये येऊन स्थायिक झालो आणि तुझ्याशी लग्न केलं. परंतु जो माणूस ज्याच्यावरती मी हल्ला केला होता तो आज जिवंतच आहे. शी गास्प्ड, यू ट्राईड टू किल हिम. ती म्हणाली, तुम्ही त्याला मारण्याचा प्रयत्न केलात.
Yes, in our village, when I was a silly youngster, we drank, gambled, and quarreled badly one day. Why think of it now? Time to sleep, he said, yawning, and stretched himself on the pole. तेव्हा ज्योतिषी सांगतो, हो, जेव्हा मी माझ्या गावी राहत होतो, जेव्हा मी एक खोडकर असा तरुण होतो, त्या काळामध्ये आम्ही दारू प्यायचो, आम्ही पत्ते खेळायचो आणि एका दिवशी भांडणामध्ये मी हे चुकीचं कृत्य केलं. परंतु त्याचा विचार आता कशाला करायचा? झोपण्याची वेळ झाली. तो जांभळी देत म्हणाला आणि बाजेवरती तो आडवा पडला. आता आपण कथेचा सारांश पाहूया. समरी इन ब्रीफ. द स्टोरी डिस्क्राइब्स अ डे in the life of an astrologer. There are major three characters in the story: an astrologer, a stranger, and astrologer's wife. An astrologer is the central character in the story. The story begins with the description of the astrologer. The writer gives a list of his professional equipments and describes the appearance of the astrologer. He practices at a busy marketplace where there are many vendors, such as medicine sellers, sellers of cheap cloth, magicians, etc. The man is not trained as an astrologer, but he reads the mind of his clients and utters some vague statements. He usually speaks about the safe topics like marriage, money, and relationships. One evening, a stranger challenges him on his professional skills. The stranger offers him good money to hear the answers of his specific questions. The stranger lights a churut, a type of desi cigar, in the dim light, and the astrologer gets a glimpse of his face by the matchlight. He tries to withdraw from the challenge and asks him to take his money back, but the man holds his wrist and forces him to tell his future. The astrologer tells the stranger that he had been stabbed and pushed into a well to die. The stranger was very impressed by listening the facts of his life. The stranger asks when he would get his revenge on the person who assaulted him. The astrologer calls him by his real name, Guru Nayak, and tells him that the man who tried to kill him died 4 months ago. The astrologer also warns him that if he traveled south again, he will be killed. Satisfied with the answer, Nayak gives him some coins and left the place happily. The astrologer goes to home. It was nearly midnight. His wife was waiting for him. She was in worry. Later, after dinner, he confesses to his wife that long ago he was the man who stabbed and pushed Guru Nayak into the well in a quarrel. He thought that he had murdered Guru Nayak, but now he knows that Nayak did not die. He felt light-hearted and he went to bed. In this way, the story describes a day in the life of an astrologer. Features of the story. The story reveals ironical fact about the protagonist, a person who is a gambler and murderer who does not know his own future becomes an astrologer. Any person can become an astrologer in India by wearing saffron clothes, by applying a tilak on his or her forehead, and using cowrie shells and pew charts. The writer describes the presence of superstitions in Indian society. Human greed. The astrologer comes home and tells his wife that a big load was off his mind. He also realizes that Guru Nayak had given him less money than he had promised. He becomes angry. The author does not tell what is good and what is bad. He just tells the story in simple language style. Dear students, once again,
read the story carefully, and do all the activities given in your textbook. Subscribe my YouTube channel for more videos. Thank you for watching.